नमस्कार. माझ्यासोबत आहेत श्री दाडोबा देवस्थान समितीचे अध्यक्ष अमित शेडगावकर, तसंच श्री मोरजाई देवस्थानचे अध्यक्ष रामनाथ शेडगावकर आणि हे सर्व मर्डीकर बंधू. श्री दाडोबा देवस्थानतर्फे दरवर्षी आम्ही 2 मे रोजी या ठिकाणी महोत्सव साजरा करतो. गेली 25 वर्ष हा सतत आम्ही या ठिकाणी सातत्यानं उत्सव साजरा करतो. यंदाच्या वर्षी 3 दिवस हा आता उत्सव चालणार आहे. आज सकाळी या ठिकाणी धार्मिक विधी झाल्या, दुपारी त्या ठिकाणी आरती, तीर्थप्रसाद, महाप्रसाद वितरण झालं आणि आज रात्री या ठिकाणी महाराष्ट्र या 64व्या महाराष्ट्र स्पर्धेमध्ये, संगीत नाट्य स्पर्धेमध्ये प्रथम आलेलं आणि तसंच इथंसुद्धा या ठिकाणी कैलासवासी सम्राज्ञी मराठी हिच्या स्मृत्याचं जे नाट्यस्पर्धा आयोजित करण्यात आली गोवा स्तरावर, त्याच्यामध्येही ज्यांनी प्रथम क्रमांक मिळवला असं नाटक कधीतरी कोठेतरी, या नाटकाचा प्रयोग या ठिकाणी आज रात्र 9:30 वाजता सादर केला जाणार आहे. तसंच उद्या मर्डीकर बंधूतर्फे त्या ठिकाणी कोकणी विनोदी असं मालवणी नाटक वासूचा खोर आणि मस्तीखोर हे कोकणी नाटक त्यासाठी सादर होणार आहे. परवा या ठिकाणच्या आमच्या महिला ज्या आहेत त्या महिला वर्गातर्फे श्री दाडोबा श्री दाडोबा महिला क्रीडा आणि सांस्कृतिक असं जे मंडळ आहे त्यांच्यातर्फे या ठिकाणी एक संतकालीन अशा प्रकारचं नाटक सादर होणार आहे. तर अशी ही 3 नाटकं सतत या ठिकाणी होणार आहेत. दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम आनंदानं, उत्साहानं आणि सगळे गावातले लोक या ठिकाणी येऊन, हे देवस्थान हे सर्व आपल्या गावातल्या लोकांचं असल्यामुळे सर्व याच्यामध्ये सहभागी होतात आणि याच्यामध्ये सहभागी होऊन हा आनंद जो आहे तो आनंद लुटत असतात. तुपाची लागायला गड्डे वाटल्या सांगा सांग सारखे आधार पडत काढता आम्ही आम्ही कसे राहूया पहिलं मोबाईल काढून बाहेर पुढे असं फोटो काढ पैसे घालणार गाड्या मुंबई
माझं वाटलं काढला आमचं काढ मर आहे पहिले जेवण घेतलं मला आलो